हॅलो एव्हरीवन आणि नमस्कार मंडळी। आज आपण खास उन्हाळ्यासाठी आवळ्याच्या सरबताचे सिरप बनवणार आहोत। आवळा हा पित्तनाशक तसेच आपल्या केसांसाठी आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर असा आहे। तर चला सुरुवात करूयात आजच्या व्हिटॅमिन सी भरपूर असलेल्या अशा सिरपच्या रेसिपीला। अजूनही काही प्रमाणामध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहेत। तर इथे मी हिरवे ताजे असे पावशर आवळे घेतलेले आहेत। पावशरमध्ये 7 ते 8 आवळे येतात। तर आपल्याला हे आवळे धुवून पुसून अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत। जर तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही इथे हे खिसले तरी चालेल, पण इथे मी थोडं लवकर उरकण्यासाठी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत। त्याच प्रकारे 2 इंच आल्याचे आपल्याला अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत आणि एक मुठभर पुदिना जर नसेल तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल। इथे माझ्याकडे होता म्हणून मी पुदिना घेतलेला आहे, पण पुदिन्याची सुद्धा टेस्ट खूप छान लागते। तर हे आवळ्याचे तुकडे मिक्सरला वाटून आपल्याला एक किसायचे पेस्ट बनवायची आहे आणि ती अशा पद्धतीने कापडाने गाळून घ्यायची आहे। आता मी मिक्सरमध्ये आले, पुदिना आणि राहिलेले आवळ्याचे तुकडे टाकले आहेत आणि हे सुद्धा मी मिक्सरला वाटून घेतले आहेत। आता ही पेस्ट सुद्धा आपण ओल्या कोणत्याही कपड्यामध्ये अशा पद्धतीने पिळून घेता। आता जेवढा आपला आल्याचा रस आहे तो आपण मोजून घेतला आहे, तर तो 1 कप एवढा आहे। तर जेवढा रस आहे त्याच्या डबल इथे आपल्याला साखर घ्यायची आहे। 1 कप साखर, 2 कप साखर आणि जेवढा रस होता त्याच्या निम्मे आपल्याला इथे थोडे पाणी घ्यायचे आहे। आता हे आपल्याला ठेवायचं आहे उकळत। मीडियम आचेवरती आपल्याला हे 7 ते 8 मिनिट उकळवायचे आहे। या पद्धतीचे अजून भरपूर सिरप, प्रीमिक्स पावडर सरबताचे मी बनवलेले आहेत, त्यासुद्धा रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता। हा फेस येऊन पुन्हा थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला हे असेच घ्यायचे आहे। इथे गाळण्याची अजिबात गरज नाही आहे। तर आता हे थंड करूयात। थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मीठसुद्धा टाकायचं आहे। तर इथे मी हे 1 लिंबू घेतलेला आहे। पावशर आवळ्यासाठी आपल्याला 1 लिंबाचा रस याच्यामध्ये थंड झाल्यावर टाकायचा। जर तुम्ही अर्धा किलो आवळे घेतले तर 2 लिंबाचा रस टाकायचा। लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स करायचा, जेणेकरून ह्यातली जी साखर आहे त्याचे पुन्हा क्रिस्टल होऊ नयेत। आणि पूर्ण थंड झालेले हे सिरप एका पॅक बरणीमध्ये भरून आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। 3 महिने हे सिरप खराब होत नाही आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा याचा सरबत बनवता येतो। तर अशा प्रकारे इथे आवळ्याच्या सरबताचे सिरप तयार झालेले आहे। हे फ्रीजमध्ये तुम्ही 3 महिने कोणत्याही पॅक कंटेनरमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला सरबत बनवायचं आहे तेव्हा ह्यातले सिरप ग्लासमध्ये घेऊन याचं सरबत बनवणे खूप सोपे आहे। तर आता याचा सरबत कसा बनवायचा ते पाहूयात। आपल्याला इथे 2 टेबलस्पून अंदाजानेच एवढं सिरप घ्यायचं आहे। जर तुम्हाला थोडं जास्त स्ट्रॉंग हवं असेल तर थोडं जास्त सिरप टाकलं तरी चालेल। थंड पाणी आणि आईस क्यूब, वरून हवा असल्यास थोडासा पुदिना सुद्धा टाकला तरी चालेल गार्निशिंगसाठी। थंडगार आणि आरोग्यदायी असे इथे आवळ्याचे सरबत तयार झालेले आहे। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, हे सिरप बनवून ठेवा। तर भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय।